नमस्कार. झटपट स्वादिष्टमध्ये मी भारती तुमचे एकदा पुन्हा मनापासून स्वागत करते. मे महिन्याचा सीझन आहे आणि आता आपल्या बाजारामध्ये किंवा आपण गावी जातो त्यावेळेला पण आपल्याबरोबर भरपूर आपण आंबे घेऊन येतो. आणि तसेच मी यावेळेला छानपैकी गावी गेले होते त्यावेळेला हे हापूस आंबे घेऊन आले आणि आता याच हापूस आंब्याचा मी तुम्हाला छान असा मँगो अशी लस्सी करून दाखवणार आहे. आता त्यासाठी लागणारे साहित्य हे मी 5 हापूस आंबे घेतले आहेत आणि त्याचा मी हा असा गर काढून घेतला आहे म्हणजे आपला वेळ थोडा वाचेल. दही अर्धा किलो दही आहे. आपल्याला जसे गोड हवं असेल त्या चवीनुसार आपण साखर घ्यायची आहे. बर्फाचे तुकडे, वेलची पावडर, गार्निशिंगसाठी काजू आणि बदाम. चला तर आता आपण मँगो लस्सी करायला सुरुवात करूया. आता सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, हा जो मँगो म्हणजे आंब्याचा जो आपण हा पल काढून घेतलाय तो आपण असा मिक्सरमध्ये टाकून घ्यायचा आहे. आता आमच्या रेयांशला ना मँगो लस्सी करायची खूप आवड आहे म्हणून आज त्याला मी तुमच्या समोर आणलं आहे. आता रेयांश आमचा करणार आहे. मी बघणार हां, कसं बनवते. रेयांश फक्त मग बघणार आहे. आज रेयांश काय करणार नाही बोलतोय तर बघणार आहे. सळ लावली. त्यामध्ये आपण आता ही साखर टाकायची आहे. मी 4 चमचे अशी मोठे साखर घेतली आहे. आणि आता आपल्याला हे मिक्सरला छान असं त्याचा पल काढून घ्यायचा आहे. चालू कर. मी चालू करते. बंद झालं बघू थांब. हे बघा असं छान असं आपण हा आंब्याचा रस असा बनवून घेतलाय. आता याच्यामध्ये आपण दही टाकायचं आहे. आता हे मी अर्धा किलो दही घेतलंय. त्याच्यामध्ये आपल्याला बर्फाचे 5-6 तुकडे टाकायचे आहेत म्हणजे छान आपलं आंब्याचा रस जे काय आपण आंब्याची लस्सी बनवणार आहोत ती छान अशी थंडगार होईल. वेलची पावडर करते. हे बघा आता आपली लस्सी छान अशी तयार झाली आहे खाण्यासाठी. जर तुम्ही माझे अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी तुम्हाला ही एका ग्लासामध्ये काढून दाखवते.